फायनली आपल्याला माझी ब्रँड न्यू टेलिस्कोप आलेली आहे आणि आता आपण अनबॉक्सिंग करत आहोत. फायनली ही आपली पायमॅट्रिक्स टेलिस्कोप आलेली आहे विथ स्टँडर्ड पॅकेजिंग. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये टेलिस्कोप आहे, ते डिफरंट आय पीस आहेत, त्याच्यानंतर ट्रायपॉड इथं आपल्याकडे आहे, त्याच्यानंतर ॲसेसरी ठेवण्यासाठी हे आहे. इथं वेगवेगळ्या फोकल लेंथचे आयपॉड्स आहेत आणि स्पेस कॅलेंडर 2025चं पण आपल्याला भेटले आणि त्याचबरोबर इन्स्टॉलेशन मॅन्युअल पण आपल्याकडे आहे.